नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं SM रसोईमध्ये स्वागत आहे। आजची आपली रेसिपी आहे चपाती पराठा। चला तर मग बघूया ह्याची कृती। मी 2 चपात्या घेतल्या आहे। याला आता आपण कट करून घ्यायचं आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसे पण पीस करू शकता, छोटे मोठे पाहिजे तसे करू शकता। $200 ग्राम चण्याचे पीठ घेतलं आहे। एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचा आहे। बारीक चिरलेली कोथिंबीर आहे। अर्धा चमचा ओवा घालते। अर्धा चमचा जिरं आहे। एक चमचा लाल तिखट आहे। अर्धा चमचा हळद आहे। एक चमचा कांदा लसूण मसाला आहे। कांदा लसूण मसाला नसेल तुमच्याकडे तर तुम्ही गरम मसाला सुद्धा वापरू शकता। मीठ। आता आपल्याला छान ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपण ह्याला पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आपल्याला खूप असं पातळ पण नाही करायचं आणि घट्ट पण नाही करायचं आहे, असं मीडियम व्यवस्थित आपल्याला कालवून घ्यायचं आहे। जे आपण चपातीचे पीस करून घेतले आहे त्याला व्यवस्थित चण्याच्या पिठामध्ये व्यवस्थित आपल्याला बुडवून डीप फ्राय करायचे आहे। छान आपल्याला व्यवस्थित लाल रंगावरती आपल्याला छान करून घ्यायचे आहे, लालसर करून घ्यायचे आहे। हे मुलांचे खूप आवडीचा पदार्थ आहे। हे नक्की तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा मुलांना देऊ शकतात, कारण मुलांना रोज चपाती खाऊन खाऊन कंटाळा येतो, त्याच्यामुळे हे तुम्ही मुलांना टिफिनमध्ये पण देऊ शकतात। आपली चपाती पराठा तयार आहे। हे तुम्ही मुलांना डब्यामध्ये पण देऊ शकता। तुम्ही नक्की करून बघा। आजची रेसिपी आवडल्यास तुम्ही नक्की शेअर करा। कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला कशी वाटली। पुन्हा भेटूया नवी रेसिपी बरोबर। तोपर्यंत धन्यवाद।